निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार, मी वैशाली पुजारी। मी आज तुमच्यासाठी विवेकानंदांच्या विचार प्रकाशात सावरकर या मनोज शंकर नाईक लिखित पुस्तकातील उतार्याचे अभिवाचन करणार आहे। हे ते पुस्तक आहे। एखाद्या द्रष्ट्या भविष्यवेत्याप्रमाणे सावरकरांकडे भविष्यकालीन घटना काय घडतील त्यांचे भाकीत जाणण्याची विलक्षण गूढ अशी शक्ती होती। जातीयवादी मुस्लिमांची आक्रमक वृत्ती लक्षात घेऊन भविष्यकाळात त्यांच्याकडून राष्ट्राच्या ऐक्याला काय धोका पोहोचण्याची शक्यता आहे याची जाणीव त्यांना आगाऊच झालेली होती। सन 1942 मध्ये ते म्हणाले होते, छोडो भारत या चळवळीचा शेवट तोडो भारतमध्ये न व्हावा म्हणजे मिळवले। सावरकरांना जेव्हा अंदमानच्या अंधार कोठडीमध्ये कैदेत ठेवले गेले होते त्या कालखंडात मुस्लिम लीग अधिकाधिक उग्र आणि जातीय बनून एका मोठ्या राजकीय पक्षात तिचे परिवर्तन झाले होते। या उलट काँग्रेस पक्ष स्वतःच्या मूळ उदात्त पवित्र्यावर जात पात वर्ण वंशरहित राष्ट्रीयत्व या महत्त्वाच्या मुद्द्यांवर ठाम राहण्याचे सोडून एका मागोमाग येणाऱ्या मुस्लिमांच्या विविध मागण्यांना मान तुकवण्यात दंग झाला होता व त्याचे स्वरूप सर्वसाधारण राजकीय पक्ष असे झाले होते। पहिल्या जागतिक महायुद्धानंतर ब्रिटिश सरकारने टर्कीच्या सुलतानावर अत्यंत कठोर असे तहनामे लादले। या सुलतानास जगभरातील सारे मुस्लिम आपला खलिफा मानित, म्हणून ब्रिटिश विरोधात भारतातील मुस्लिमांनी टर्कीच्या सुलतानास सहानुभूती म्हणून खिलाफत चळवळ सुरू केली। जोवर काँग्रेसचे नेतृत्व लोकमान्य टिळकांकडे होते तोवर काँग्रेस पक्ष या चळवळीपासून दूर राहिला होता। पण लोकमान्यांच्या मृत्यूनंतर देशाचे नेतृत्व गांधीजींकडे गेले आणि त्यांनी हिंदू मुस्लिम ऐक्याच्या भ्रामक संकल्पनेवर विसंबून राहून काँग्रेसचा सारा पाठिंबा जिनांच्या इच्छेविरुद्ध त्या खिलाफत चळवळीस देऊ केला। जरी ते कट्टर राष्ट्रवादी होते तरी खिलाफत चळवळ ही निसंशय एक धार्मिक चळवळ होती। ती खलिफांशी संबंधित होती आणि जातीयवादी मुस्लिमांनी ती सुरू केली होती। अशा या चळवळीस पाठिंबा देऊ करून त्याच्या बदल्यात गांधीजींनी त्या जात्यंध मुस्लिमांकडून भारतातील असहकार चळवळीस सशर्त पाठिंबा देण्याची हमी घेतली होती। अशा प्रकारच्या सशर्त पाठिंबाच्या बदल्यात स्वातंत्र्य चळवळीस मुस्लिमांकडून मिळवलेला क्षणभंगूर पाठिंबा टिकणे शक्य नव्हते। ज्यांची युवावस्था तुरुंगात गजाआड गेली होती अशा सावरकरांनी हे पूर्वीच कथन केले होते। प्रकांड पंडित असे श्री अरविंद घोष यांनीही असेच भाकीत केले होते व नेमके तसेच घडले। एवढेच नव्हे तर खिलाफत चळवळ मोडून पडल्यावर जात्यांध मुस्लिमांनी केरळमध्ये मोपल्यांचे बंड केले। त्यात त्यांनी हजारो हिंदू कुटुंबियांना कंठस्नान घातले।
हिंदू स्त्रियांवर अनन्वित अत्याचार केले, कोवळ्या वयाच्या बालकांना ठार मारले आणि सहस्रावधी हिंदूंना बाटवून मुसलमान केले. इतिहासाच्या कोणत्याही पुस्तकात या दुःखद घटनेच्या सत्यतेची साक्ष सापडेल. MC छागला आपल्या आत्मचरित्रात लिहितात की खिलाफत चळवळीस पाठिंबा आणि हिंदू मुस्लिम ऐक्य साधण्याचे गांधीजींचे विचार व प्रयत्न पूर्णतः चुकीचेच होते. जोवर धार्मिक निमित्त तग धरून होते तोवर असे ऐक्य शक्य होते, पण ते निमित्त संपले की अशा ऐक्यामधील त्रुटी दिसून येऊ लागतात. खलिफांची बाजू उचलून धरणारे जे मुसलमान त्या काळी काँग्रेसकडे आकर्षिले गेले होते, त्यांनी त्यांचे खरे रंग नंतर उधळले व राष्ट्राऐवजी अधिक प्रमाणात ते पुन्हा मुस्लिम धर्मासाठी त्यागी झाले. योगीराज श्री अरविंद म्हणाले, गांधीजींची खिलाफत चळवळीबाबतची भूमिका आपल्या अन्य राजकारण्यांनी का स्वीकारली ते मला उमगत नाही. सामान्य मुस्लिमांच्या बुद्धिमत्तेनुसार खिलाफत चळवळीची अखेर जशी व्हायला हवी होती तशीच ती झाली. त्यांची प्रतिक्रिया पण अपेक्षेप्रमाणेच झाली. हिंदू मुस्लिम ऐक्याच्या प्रश्नावर ते म्हणाले, सांगायला खेद वाटतो की ते राजकारणी हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी भलतीच किंमत चुकती करीत आहेत. सद्य परिस्थितीकडे घटनांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. हिंदूंना कधी ना कधी मुस्लिमांशी लढावेच लागेल व त्यांनी त्यासाठी तयार राहिले पाहिजे. हिंदू मुस्लिम ऐक्य याचा अर्थ हिंदूंचे पारतंत्र्य असा होत नाही. प्राप्त परिस्थितीत उत्तम उपाय म्हणजे हिंदूंनी संघटित होऊन आत्मसंरक्षणास तयार राहावे. हिंदू मुस्लिम ऐक्याचे जे व्हायचे असेल ते आपोआप घडत राहील, होत राहील. संबंधित प्रश्नांचा उलगडा आपोआप होत राहील. अन्यथा तो अति अवघड प्रश्न आपण सोडवला आहे अशा भ्रमात आपण राहू. प्रत्यक्षात तो प्रश्न तसाच राहील. समंजस तर्कबुद्धी असणारे श्री MC छागला, योगी अरविंद, डॉक्टर भीमराव आंबेडकर आदी विचारवंतांचे उपदेश ध्यानी घेता काँग्रेसने आचरणात आणलेली शरणागत वृत्ती मुस्लिमांच्या तरेवाईक जातीयतेला अधिकाधिक खतपाणी घालणारी ठरली. त्यांच्या वर्णद्वेषी तीव्र भावना वायुवेगाने सर्वत्र विस्तारत गेल्या. धर्मनिरपेक्षता म्हणजे डोळ्यात धूळफेक होती. सन 1888 मध्ये सर सय्यद अहमद यांनी केलेली द्विराष्ट्रवादाची घोषणा आणि तदनंतर 1921 मधील मोपल्यांचे बंड एवढ्या प्रदीर्घ 30 वर्षाच्या कालावधीमध्ये मुस्लिमांनी हिंदू, ज्यू, पारशी आदी लोकांप्रमाणे मुख्य प्रवाहात सामील होण्याबाबत एकही सूचिन्ह न दर्शवता आपला विभाजनवाद कटाक्षाने जपला. सन 1909 मध्येच सावरकरांनी मुस्लिमांचे अन्य जनांशी एकरूप होणे अशक्य असल्याचे भाकीत केले होते. परिणामी धर्मनिरपेक्षतेऐवजी जातीयवादच वाढीस लागला. पार्श्वभूमी अशी असताना सावरकरांचे संपूर्णपणे धर्मनिरपेक्ष असे हिंदुत्व जन्मास आले. हे हिंदुत्व फाजील धर्माभिमानापासून पूर्णतः मुक्त होते. साऱ्या छपाई यंत्रणेवर काँग्रेसने कब्जा मिळवला होता व तो पक्ष सावरकरांच्या हिंदुत्वासंबंधात पार खोट्या नाट्या बातम्या देतच होता. पूर्णतः सत्याची कास धरणारी धर्मनिरपेक्षता आणि त्यावर आधारित असलेले राष्ट्र या गोष्टी सावरकरांना मान्य होत्या, पण धर्मातीततेच्या नावाखाली खेळले जाणारे घाणेरडे राजकारण हे नेहमी कर्करोगासारखे पसरत जाते. सावरकरांनी हिंदू राष्ट्राची तत्वप्रणाली लोकांस दिली, पण त्यातील हिंदू हा शब्द संकुचित धार्मिक संदर्भदर्शक नसून देखील काँग्रेसने त्या बाबतीत जाणून बुजून अपप्रचार केला. हिंदू हा शब्द राष्ट्रीयत्व या अर्थाने सावरकरांनी वापरला होता. व्याख्या खालीलप्रमाणे आहे. या भूमीला जी भूमी सिंधू नदीपासून प्रारंभ होऊन सागरास भेटावयास जाते तिथपर्यंतचा प्रदेश
म्हणजे भारतवर्ष असे मानणारा तो हिंदू होय. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.